नमस्कार. मी समृद्धी होम फूडमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीचे मांदेलीचे सार आणि कुरकुरीत अशी मांदेली फ्राय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता आपण सार बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. इथे मी 6-7 बेडगी मिरच्या घेतल्या आहेत, ओलं खोबरं, 1 टोमॅटो बारीक चिरून, 1 उभा चिरलेला कांदा आणि याच्यातील थोडेसे आल्याचे तुकडे घेणार आहे. पहिल्यांदा मी या मिरचीचे देठ काढून तुकडे करून ती स्वच्छ धुवून एका पातेल्यात 10 ते 15 मिनटे भिजवून घेतली आहे. आता यामध्ये धणे, आल्याचे तुकडे, 10-12 लसूण पाकळ्या टाकून हे सर्व गाळून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकून पाणी न टाकता एकदा मी फिरवून घेणार आहे. सुरुवातीलाच मिरचीमध्ये पाणी टाकून फिरवल्यास व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून नंतर पाणी टाकून त्याचे असे वाटण तयार करून घ्यायचे आहे. आता या वाटणामध्ये आपण घेतलेले ओले खोबरे टाकून पाणी टाकून त्याचे एकदम बारीक असे वाटण करून घ्यायचे आहे. इथे आपले वाटण तयार आहे. आता हे वाटण मी एका वाटीत काढून घेतले. आता या वाटणाचा रंग लाल दिसत नसला तरी देखील आपण सार फोडणीला टाकल्यावर याचा रंग बदलणार आहे आणि लाल रंग येणार आहे. इथे मी तेल गरम करून घेतले. यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला लसूण टाकला आहे. तुम्ही लसूण ठेचून पण टाकू शकता. मी इथे बारीक चिरून घेतला आहे. लसूण पूर्ण लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेले जे वाटण आहे ते टाकणार आहोत. वाटण हळू टाकून चमच्याने तेलावर व्यवस्थित परतून एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून पातळ करून घ्यायचे आहे. आता ह्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचे आहे. गॅस बारीकच करून साराला उकळी काढायची आहे. मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर सार उतू जाते. इथे मी मांदेली घेतलेली आहे 10-12. ही मी स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून ठेवले होते. सार उकळायला सुरुवात झाली आहे. सार उकळत असताना चमच्याने व्यवस्थित ढवळून साईडला जो फेस आला आहे तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. यामध्ये आंबटपणा येण्यासाठी इथे मी 4-5 कोकम टाकलेत. कोकम पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तुम्हाला आंबट आवडत असेल तर जास्त टाकलात तरी चालतात. आता या सारामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मांदेली हळूहळू सोडायची आहे. मांदेली वरून टाकलात तर सार अंगावर उडू शकते, म्हणून हळूवारती सारात सोडून चमच्याने ढवळून आता हे 10 ते 15 मिनटे शिजवून घ्यायचे आहे. होईपर्यंत आपण तळलेल्या मच्छीची तयारी करून घेऊया. इथे मी मांदेली स्वच्छ धुवून मीठ लावून अर्धा तास ठेवलेली होती. यामध्ये कोकमचा आगळ टाकून तो व्यवस्थित मांदेलीला चोळून घेणार आहे. आपण जे सारासाठी वाटण बनवले होते त्यातील 2 चमचे वाटण मी मच्छीला लावण्यासाठी काढून ठेवले होते. ते आता मी इथे मच्छीला चोळून घेणार आहे. या वाटणामुळे मच्छीला चव चांगली येते. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे लाल तिखट, हे सर्व व्यवस्थित मच्छीला चोळून घ्यायचे आहे. मांदेलीला मस्त असा लाल कलर आलेला आहे. आता यावर झाकण ठेवून सार होईपर्यंत बाजूला ठेवूया. 10 मिनटे झालेली आहेत. आपले सार तयार आहे. मांदेलीची मच्छी पातळ असल्यामुळे ती जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर ती सारात विरघळून जाते. इथे पाहू शकता आपली मांदेली शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून बाजूला ठेवूयात. आता मांदेली तळायला सुरुवात करूया. इथे मी एका प्लेटमध्ये तांदळाचे पीठ घेऊन त्यामध्ये थोडासा रवा, थोडेसे लाल तिखट
आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण चमच्यानेच व्यवस्थित असे ढवळून घेतले आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपण मसाला लावून ठेवलेली मांदेली आहे ती व्यवस्थित परत एकदा चोळून घ्यायची आहे आणि याच्यातील एक एक मांदेली घेऊन ती या मिश्रणामध्ये घोळून गरम तेलात तव्यावर तळून घ्यायची आहे. इथे मी एक एक करून सर्व मांदेली टाकून घेणार आहे तव्यावर. बघू शकता, ही बघा. आता एका साईडने थोडा कलर बदलल्यावर ती परतून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने व्यवस्थित मंद आचेवर तळून घ्यायची आहे. ते बघू शकता, याचा कलर बदलला आहे. आता व्यवस्थित अशी बारीक गॅसवर खरपूस तळून घ्यायची आहे आपल्याला सर्व मांदेली. ही बघा, पलटून मस्त अशी कुरकुरीत अशी मांदेली झालेली आहे. आता ही आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, एक एक करून मी सर्व काढून घेणार आहे. जी तयार झाली आहे ती एक एक आपण काढून घेऊया. छानपैकी कुरकुरीत अशी मांदेली तयार आहे. आपले मांदेलीचे ताट पूर्ण तयार आहे. कुरकुरीत अशी मांदेली, मांदेलीचं सार, गरम गरम भात आणि तांदळाची भाकरी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. अजून अशाच तुम्हाला मालवणी रेसिपी हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.